Hard to breathe, but that's alright. Hush. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सरसाइज 1.4 सॉल्व्ह केली. ठीक आहे. सो आता काय पाहणार होतो आपण ॲप्लिकेशन ऑफ लॉजिक टू स्विचिंग सर्किट. ठीक आहे. म्हणजे काय, असं खूप सारे स्विचेस असलेले सर्किट दिले जाईल. ठीक आहे. स्विच म्हणजे काय, तर असं डिव्हाइस की जे करंट कंट्रोल करतं, म्हणजे जे आपण करंट ऑन किंवा ऑफ करू शकतो. जे करंट फ्लो करायचा का करंटचा फ्लो ब्रेक करायचा हे आपण करतो. जो साधारणपणे स्विच हे S1, S2, S3, S4 या नोटेशनने डिनोट केले जातात. ठीक आहे. आपण काय करणार आहोत, हे जे मोठे मोठे स्विचेचे सर्किट आहोत ते सिम्पली वन लाईनमध्ये सिम्बॉलिक फॉर्ममध्ये लिहिणार आहोत. म्हणजे आपण पाहिले आहेत की जे मोठे मोठे स्टेटमेंट्स होते ते काय केले आपण सिम्पली सिम्बॉलिक फॉर्ममध्ये लिहिले. सिमिलरली तसंच हे जे मोठे मोठे स्विचिंग सर्किट आहेत ते काय करणार आपण वन लाईनमध्ये सिम्बॉलिक फॉर्ममध्ये लिहिणार आहोत. प्लस त्याचा टेबल तयार करणार आहोत. जेव्हा स्टेटमेंट होते तेव्हा आपण टेबल कसे तयार केले, त्याची व्हॅल्यू ट्रू फॉल्स म्हणजे टी आणि एफ यांनी डिनोट करून काय केलं, त्याचा ट्रूथ टेबल ड्रॉ केला. तसंच इथं काय करणार आहोत आपण, स्विच जर ऑन असेल त्याला म्हणणार आहे 1, म्हणजे ट्रू असताना जसं आपण टी म्हणायचो तसं इथे म्हणणार आहे 1. म्हणजे ऑन असेल म्हणजे होते करंट फ्लो होते, म्हणजे तेव्हा काय म्हणणार 1. आणि स्टेटमेंट जर फॉल्स असेल म्हणजे जसं आपण कशी डिनोट करायचो एफ, तसं इथे जर स्विच जर ऑफ असेल म्हणजे करंट ब्रेक केला, आपण फ्लो होऊ नाही दिला तर आपण कशी डिनोट करणार आहे 0. म्हणजे जसं आपण तिथे ट्रूथ टेबल म्हणायचो तसं इथे काय म्हणाले इनपुट आउटपुट टेबल. म्हणजे आपण जे इनपुट देईन म्हणजे सर्किटमध्ये जे इनपुट देईन त्यानुसार आउटपुट काय येतं. म्हणजे इथे जर स्विचेस आहेत, स्विचेसमध्ये आपण जर इनपुट सगळे ऑनचे दिले तसे बल्ब ब्लो होईल का नाही, कारण जे करंट जर फ्लो करून दिला तर त्यानुसार बल्ब ब्लो होणार आहे का नाही. म्हणजे स्विच आपण जसे ऑन ऑफ करणार मधले स्विचेस जसे ऑन ऑफ करणार त्यानुसार करंट फ्लो होतोय की नाही किंवा बल्ब ग्लो होते का नाही, त्यानुसार काय म्हणतो आपण त्याला इनपुट आउटपुट टेबल. प्लस हे जे मोठे मोठे स्विचिंग सर्किट आहेत त्याचा काहीतरी सिम्बॉलिक फॉर्म आहे. ठीक आहे. तर आपण एक्सरसाइज 1.4 मध्ये जो क्वेश्चन 3 पाहिला त्याच्यात काय केले, आपण जे मोठे मोठे स्टेटमेंट पॅटर्न आहेत त्याला इक्वलिटी काहीतरी छोटा स्टेटमेंट पॅटर्न येतो. तसंच आपण काय करतोय त्या रूल्सचा यूज करून, म्हणजे आपण जे 10 रूल्स पाहिले त्याच रूल्सचा यूज करून आपण ह्याचा स्टेटमेंट पॅटर्न म्हणजे सिम्बॉलिक फॉर्म काहीतरी येईल मोठा, त्याला आपण या रूल्सचा यूज करून त्याला छोट्या काहीतरी सिम्बॉलिक फॉर्ममध्ये कन्वर्जन करतोय. म्हणजेच काय, हे जे मोठे मोठे स्विचेसवाले सर्किट आहेत ते काय करतोय आपण सिम्पली 2 किंवा 3 स्विचेसच्या सर्किटमध्ये कन्वर्ट करणार. ठीक आहे. म्हणजे आता हे जे स्विचिंग सर्किट असेल जे आता आपण लॉजिक पाहिलं त्याची सांगड कोणी घातली तर क्लाउड शेनॉन, हे जो अमेरिकन सायंटिस्ट आहे तसेच इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. त्यांनी काय केलं, आधी जे आपण लॉजिक शिकलो म्हणजे मेन आहेत ते लॉजिकल कनेक्टिव्हली कनेक्ट केले आणि आपण त्या लॉजिकल कनेक्टिव्हला त्याचे स्टेटमेंटला सिम्बॉलिक फॉर्म देऊन जे स्टेटमेंट आहेत मोठे ते काय कशात कन्वर्ट केले, आपण सिम्बॉलिक फॉर्ममध्ये कन्वर्ट केले. त्याचा आणि स्विचिंग सर्किटचा त्यांनी रिलेशन तयार केले. ठीक आहे. त्याद्वारे आपल्याला करता आलं, आधी सांगितलं तसं मोठे मोठे स्विचेसचे सर्किट सिम्पली वन लाईनर आपण सिम्बॉलिक फॉर्ममध्ये लिहिले, म्हणजे एका स्टेटमेंट पॅटर्नमध्ये लिहिले. प्लस ट्रूथ टेबल जसं आहे तसं त्याचा इनपुट आउटपुट टेबल तयार केला. त्याद्वारे आपल्याला या पॅटर्ननुसार आपण जर स्विचेस जे आहेत ते ऑन ऑफ जर ठेवले त्यानुसार फायनली आउटपुट हा बल्ब ग्लो होईल की नाही हे पाहिलं. प्लस मोठे मोठे जे स्विचिंग सर्किट आहेत त्याला सिम्बॉलिक फॉर्ममध्ये म्हणजे स्टेटमेंट पॅटर्नमध्ये लिहून त्याचा इक्वॅलन्स छोटं छोटं स्टेटमेंट पॅटर्न तयार केलं. त्यानुसार आपण काय केलं, सिम्पली त्याचं सर्किट काय येईल हे पाहणार आहोत. ठीक आहे. तर आपण सुरुवात करूया. जे आपलं स्विचेसचं सर्किट आहे ते आपण एकतर स्विचेस सिरियली कनेक्ट करून तयार करतो किंवा स्विचेस पॅरलली कनेक्ट करून तयार करतो. ठीक आहे. सो आपण स्विच म्हणजे काय ते पुन्हा एकदा पाहूया. स्विच इज अ 2 स्टेट डिव्हाइस विच यूज टू कंट्रोल फ्लो ऑफ करंट इन अ सर्किट. ठीक आहे. म्हणजे हे जे स्विच आहे ते काय करतं की फ्लो ऑफ करंट पुढे जाऊन द्यायचा की नाही, म्हणजे फ्लो ऑफ करंट ऑन करायचा का ऑफ, म्हणजे तो चालू ठेवायचा किंवा बंद करायचा हे ठरवतं. ठीक आहे. सो आपण साधारणपणे स्विच कशा डिनोट करतो, S1, S2, S3, S4, म्हणजे आता इथे 2 स्विचेस आहे. ठीक आहे. स्विच आहे ते साधारणपणे असं दाखवतो आपण सर्किटमध्ये या प्रकारे स्विच दाखवतो. ठीक आहे. सो आपण स्विच S. सो स्विचेस कसं आपण कनेक्ट करतोय इथं सिरीजमध्ये किंवा पॅरलल. तर फर्स्ट पाहूया स्विचेस इन अ सिरीज. ठीक आहे. म्हणजे काय, स्विचेस S1 आणि S2 कनेक्टेड इन अ सिरीज. ठीक आहे. म्हणजे 2 स्विच आहेत काय केले आपण सर्किटमध्ये सिरियली कनेक्ट केले. ठीक आहे. सो काय केलं,
ही काय आपली बॅटरी म्हणजे सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. इथून हा करंट फ्लो झाला, इथे आपण एक स्विच जोडलं. सो आपण त्याला कशाने जोड केलं, S1 ला. ठीक आहे. पुढे जाऊन जर आपण केलं सिरियली सेकंड स्विच कनेक्ट केलं, ते कशाने जोड करतो आपण, S2 ने. ठीक आहे. हे पुढे जाऊन पुढे कनेक्ट होतं तर लॅम्पला, म्हणजे इथून बॅटरीद्वारे आपली इलेक्ट्रिसिटी हे स्विच S1 स्विच S2 पासून कुठे जाते, लॅम्पला. म्हणजे लॅम्प असेल किंवा कोणतंही आपले इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असेल. सो हे जर स्विचेस येते सिरियली जोडले तर आपण सिम्बॉलिक फॉर्म मध्ये कसं येणार ते पाहूया. तर आपण जसं स्टेटमेंट असेल तर स्टेटमेंट काय करायचो, PQR नोट करायचो. सेम तसं इथं स्विचेसला आपण नोटेशन दिले, S1 S2 आणि आणखी स्विचेस असेल तर S3 S4 S2 ला करणार आपल्या PQR या नोटेशन येणार डिनोट करणार. ठीक आहे. सो आपण काय दिले, लेट P इज स्विच S1 म्हणजे S1 म्हणलं आपण P. ठीक आहे. आणि Q इज स्विच S2 म्हणजे S2 ला काय म्हणले आपण Q, आणि जो L आहे तो काय आपला लॅम्प. ठीक आहे. L इज द लॅम्प. त्याचा सिम्बॉलिक फॉर्म काय झाला, हे काय केलं आपण सिरीज मध्ये जोडले. त्याचा सिम्बॉलिक फॉर्म काय झाला, त्या स्विच S1 चा झाला P आणि स्विच S2 चा झाला Q. याला आपण सिरीज मध्ये जोडले त्यामुळे आपण याला कशाने कनेक्ट करतोय, अँड ने. ठीक आहे. P अँड Q. ठीक आहे. सो याचा सिम्बॉलिक फॉर्म काय झाला, P अँड Q. ठीक आहे. सो आपण अँड काय म्हणतो मराठीतनं आणि. सो आपण स्विचेस सिरीज मध्ये असेल तर सिम्बॉलिक फॉर्म मध्ये नेमकं ते कशाने कनेक्ट करायचं लक्षात ठेवूया. अँड काय म्हणतो आपण आणि. ठीक आहे. सो आपण हा काय आपला बॅटरी म्हणजे सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी. जर करंट या स्विच मधनं आणि ह्या स्विच मधनं जर पास झाला तरच काय आपला लॅम्प किंवा बल्ब काय होईल, ग्लो होईल, तरच हा बल्ब काय लागेल. त्यामुळे काय होणार, सिरीज म्हणजे आणि लक्षात ठेवायचं, या सिरीज मध्ये आणि या सिरीज मध्ये पास झाला तरच. ठीक आहे. किंवा दुसरा एक आपण जे सिम्बॉल आहे ते रीतीने आपण असं लिहू. ठीक आहे. हे काय अँडचं सिम्बॉल हे, आणि इथे दोन स्विचेस आपले, हा एक स्विच हा एक स्विच असं कनेक्ट केलाय आपण. म्हणजे लक्षात ठेवतो नाही अँड साठी हा सिम्बॉल तर आपल्याला डोळ्याचं होतो, त्याबरोबर हा सिम्बॉल झाला लक्षात ठेव. जर दोन स्विचेस जर आपण असे सिरीज मध्ये जोडले तर कशा करणार आपण ह्या सिम्बॉलने. सो हे जे पूर्ण इलेक्ट्रिक सर्किट आहे तर सिम्बॉलिक फॉर्म करेल P अँड Q. म्हणजे जेव्हा लगेच आपल्या लक्षात येईल की बाबा P अँड Q दिले त्याच्यावर दोन स्विचेस आहेत ते कसे केलेत सर्किटमध्ये सिरीज मध्ये कनेक्ट केले. ठीक आहे. पुढे जाऊन बघतो आपण इनपुट आउटपुट टेबल किंवा त्याला समजा स्विचिंग टेबल. म्हणजे जसं आपण इथे P अँड Q आधी पाहिलंय त्याचा ट्रूथ टेबल पाहिलाय. इथे काय म्हणतोय आपण इनपुट आउटपुट टेबल. ठीक आहे. म्हणजे जसं आपण ट्रूथ टेबल मध्ये तो असेल तर T ने डिनोट करायचो, तसं इथे स्विच जर हे ऑन असेल, ठीक आहे, स्विच जर ऑन असेल तर कशा डिनोट करणार आपण 1 ने. आणि ट्रूथ टेबल मध्ये जर स्टेटमेंट फॉल्स असेल तर कशा डिनोट करणार आपण F ने. तसं इथं स्विच जर हे क्लोज असेल तर कशा डिनोट करणार आपण 0 ने. ठीक आहे. त्याच्यामध्ये इनपुट आउटपुट टेबल, त्याला दुसरं काय म्हणतोय स्विचिंग टेबल. आपण बऱ्यापैकी इनपुट आउटपुट टेबलच वर्ड यूज करतो. इनपुट आउटपुट टेबल म्हणजे काय, जर आता P काय सांगतो आपला स्विच S1, Q काय सांगतो स्विच S2. जर मी इनपुट काय दिलंय दोन्ही स्विच जर ऑन असतील, ठीक आहे, म्हणजे हे स्विच पण ऑन केलं हे स्विच पण ऑन केलं, म्हणजे इथून काय होणार करंट फ्लो होणार आणि काय होणार आपला बल्ब काय होणार, लॅम्प म्हणतो आपल्याला बल्ब बनवा, बल्ब काय होणार ग्लो होणार म्हणजे तो ऑन होणार. सो आपल्याला माहिती आहे जर 1 and 1 इज इक्वल टू असतं 1, म्हणजे सिमिलरली आपण काय 1 म्हणजेच काय ट्रू, म्हणजे ट्रू अँड ट्रू काय असतं ट्रू. सो आपण ट्रूची जागी काय यूज करतोय 1. सो 1 and 1 काय ना 1. सो आधीचं जे बुक होतं त्याच्यामध्ये इनपुट आउट टेबलमध्ये 1 and 0 डिनोट न करता ट्रू अँड फॉल्सच डिनोट केलं. म्हणजे स्विच जर ऑन असेल तर ट्रू आणि ऑफ असेल तर फॉल्सनेच डिनोट केलं. पण आता काय केलं त्यांनी की जे युनिव्हर्सली वापरलं जातं की स्विच ऑन असेल तर 1 आणि ऑफ असेल तर 0. म्हणजे इथे काय सांगितलं जर हा P म्हणजे S1 Q म्हणजे S2 हे दोन्ही काय असतील 1-1 म्हणजे ऑन असतील, ठीक आहे, करंट फ्लो करून देत असतील तर काय होणार आपल्याला 1 म्हणजे ग्लो होणार. ठीक आहे. सेकंड जर P 1 असेल आणि Q जर 0 असेल, ठीक आहे, म्हणजे काय असेल S1 जर ऑन असेल S2 जर ऑफ असेल म्हणजे इथून करंट फ्लो झाला, ठीक आहे, ऑन असल्यामुळे इथून पण फ्लो झाला पण ते ऑफ आहे.
सो इथे करंट काय डिस्कनेक्ट होणार, त्यामुळे तो बल्ब पर्यंत आपल्याला पोहोचणार नाही. सो लॅम्प काय होणार नाही मिळणार. सो आपल्याला माहिती आहे 1 and 0 काय असतं, 0 म्हणजेच काय, 1 म्हणजे ट्रू अँड 0 म्हणजे फॉल्स. हे काय असतं, फॉल्स असतं. फॉल्स काय आपल्याला माहिती आहे 0 सेम आहे. ठीक आहे, म्हणजे पी अँड क्यू साठी जो आपण ट्रूथ टेबल पाहिला आहे सेम तसंच आहे, फक्त आपल्याला ट्रूथचं काय घ्यायचं 1, फॉल्स काय घ्यायचं 0. आणि जर जर आपण स्विच पी जर ऑफ ठेवला आणि क्यू जर ऑन ठेवला, ठीक आहे, तर काय होणार आहे ते पण 0 अँड 1 काय होणार आहे इक्वल टू 0. म्हणजे आता इथून करंट फ्लो झाला, हे स्विच बंद आहे, त्यामुळे इथूनच काय होणार करंट डिस्कनेक्ट होणार, तो पुढे यायचं काही कारणच नाहीये. त्यामुळे होणार बल्ब काय होणार ब्लू नाही होणार, 0 म्हणजे ब्लू नाही होणार. आणि लास्ट P0 घेतला, Q0 घेतला, म्हणजे 0 अँड 0 काय असतं इक्वल टू 0. ठीक आहे, म्हणजे काय होणार आहे बल्ब ब्लू नाही होणार. इथं काय आलं, जर 1 अँड 1 काय असणार 1 अँड 0 काय असणार 0. ठीक आहे, आणि 0 अँड 1 काय असणार 0 आणि 0 अँड 0 काय असणार 0. ठीक आहे, म्हणजे हा तुम्ही इनपुट काय दिलं पॉसिबल इनपुट, म्हणजे सेम आपण आधी जसं घेतलेलं ट्रूथ टेबल मध्ये ट्रू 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 फॉल्स फॉल्स ट्रू फॉल्स फॉल्स, तसं इथे काय घेतले 1 1 1 0 0 1 0 0. ठीक आहे, म्हणजे इनपुट काय देईल त्यानुसार आउटपुट काय येते. बाबा हे जे इनपुट दिलं तर बल्ब ब्लू होतोय, हे जे इनपुट दिलं तर बल्ब ब्लू नाही होते, म्हणजे आउटपुट काय येते ब्लू नाही येते. हे दिलं तर ब्लू नाही होते आणि हे दिलं तर ब्लू नाही होते. तसं काय म्हणजे आपण इनपुट आउटपुट टेबल किंवा स्विचिंग टेबल. म्हणजे हा कसा लक्षात ठेवायची जास्त गरज पण नाही, कारण जो अँड साठीचा ट्रूथ टेबल आहे तो आपण 2दा-3दा रिवाइज केला आहे, प्लस आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करताना पण बराच वेळा रिवाइज केला, सेम त्याच्यासारखाच आहे हा. त्यामुळे विशेष काय नाहीये, फक्त लक्षात काय ठेवायचं याच्यामध्ये, जर आपण स्विचेस सिरीज मध्ये कनेक्ट केले तर आपण तो कशा जनरेट करतो अँडने, म्हणजे या सिम्बॉलने. ठीक आहे, आणि त्याचा इनपुट आउटपुट टेबल येतो या प्रकारे. ठीक आहे, आणि लक्षात ठेवायचं आपण पाहिले एकतर अँड म्हणजे आणि, म्हणजे यातनं आणि यातनं जर करंट फ्लो झाला तर काय होणार आहे बल्ब ग्लो होणार आहे. किंवा आपण अँडचा सिम्बॉल आहे हा, त्याला आपण काय केलं थोडं वेगळ्या पद्धतीने लिहिलं. ह्याच्यावरून काय लक्षात येईल की बाबा दोन स्विचेस काय केले आपण सिरीजमध्ये जोडले, त्याला काय म्हणून आपण स्विचेस इन सिरीज. ठीक आहे, सो नेक्स्ट पाहू स्विचेस इन पॅरलल. म्हणजे स्विचेस इथं सिरीजमध्ये जोडलेत, पण इथं स्विच जर पॅरललमध्ये कनेक्ट केलं, म्हणजे आपल्याला माहिती आहे पॅरलल आपण कसं दाखवतो साधारणपणे या प्रकारे, दोन लाईन्स इंटरसेक्ट नाही झाल्या पाहिजे. इथं सेम आहे, फक्त इथं आपण स्विच तयार करतो. स्विच कसं करतो आपल्याला माहिती आहे, या प्रकारे स्विच आपण दाखवणार आहे. आणि दोन स्विच आहे म्हणून एका स्विचला S1 एका स्विचला S2. आपला सिम्बॉलिक फॉर्मला म्हणून आपण S1 ला म्हणणार P आणि S2 ला म्हणणार Q. ठीक आहे, सो आपण स्विचेस इन पॅरलल पाहूया. स्विचेस इन पॅरलल. ठीक आहे, switches S1 आणि S2 connected in parallel and electric lamp L. ठीक आहे, आता काय करायचं आहे डायग्राम दाखवायचं आहे. सो काय करायचं, या स्विचेस आहेत दोन, कोणते S1 S2 हे पॅरलल फॉर्म मध्ये जोडायचे आहेत. पॅरलल. ठीक आहे, सो पॅरलल काय असतं साधारणपणे अशा प्रकारे, हा आपला सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी किंवा बॅटरी, तिथून इथे काय झाली इलेक्ट्रिसिटी फ्लो झाली. ठीक आहे, सो हे स्विच काय केले आपण पॅरलल जोडले, म्हणजे काय होईल तर इलेक्ट्रिसिटी काय जाईल या स्विच मध्ये जाईल किंवा या स्विच मध्ये जाईल, पुन्हा काय मिळते लॅम्प पाशी येईल. ठीक आहे, हे काय झालं आपले डायग्रामद्वारे आपण दाखवलं की स्विचेस पॅरलल कसे कनेक्ट करतात. हे आपल्याला करायचे सिम्बॉलिकली लिहायचे. सो आपण काय म्हणणार S1 ला काय म्हणणार आपण P आणि S2 ला काय म्हणणार Q. ठीक आहे, सो ले P इज स्विच S1 अँड Q इज स्विच S2 आणि L काय म्हणले L इज द लॅम्प. हा काय लॅम्प आहे. सो सिम्बॉलिक फॉर्म इज काय होणार, हे जर पॅरलली कनेक्ट केले तर सिम्बॉलिक फॉर्म काय होतं त्याचा P or Q. म्हणजे स्विच S1 ला आपण कसं जनरेट केले P ने त्याचा P, आणि स्विच S2 ला कसं जनरेट केलं Q ने त्याचा Q, आणि कसे पॅरलल. सो काय पॅरलल काय असतं ऑरचं सिम्बॉल काय हा. ठीक आहे, सो सिम्बॉलिक फॉर्म ऑफ दिस सर्किट P or Q. म्हणजे जर तुम्हाला फक्त P or Q एवढंच दिलं, तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे की दोन स्विचेस आहेत ते कसे केले पॅरलली कनेक्ट केले. आणि जर P and Q दिला असेल तर काही दोन स्विचेस ते कसे सिरीज मध्ये, कसं लक्षात ठेवलं आपण पाहिले. आणि इथे पण बघू आपण R ला म्हटलं होतो किंवा. ठीक आहे, कशा प्रकारे लक्षात ठेवा तुम्ही R ला किंवा, म्हणजे काय होईल, हा आपला आहे बॅटरी सोर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी, इथून आपली इलेक्ट्रिसिटी फ्लो झाली. ठीक आहे, सो काय झालं जर इथून जरी फ्लो झाली
ठीक आहे. किंवा इथून जरी फ्लो झाली तरी लॅम्प पर्यंत, म्हणजे समजा काय करू, हे स्विच घडीवर नाही लक्षात ठेवू. सो इथून इलेक्ट्रिसिटी जर अशी जरी फ्लो झाली तरी काय होते, लॅम्प पर्यंत पोहोचते. किंवा हे स्विच नाहीये हे असं गृहीत धरू, सो इलेक्ट्रिसिटी इथून जरी गेली तरी काय होते, या लॅम्प पर्यंत पोहोचते. त्यामुळे काय होते, इलेक्ट्रिसिटी इकडून गेली काय इकडून गेली तर काय होतं, आपला हा बल्ब काय लागणार आहे. त्यामुळे एकतर मागील लक्षात ठेवा ऑर म्हणजे किंवा, त्यासाठी ऑरचं आपलं म्हणजे सिम्बॉलिक फॉर्म हा आहे. किंवा आपण याला कसं लिहू, याला जरा स्टाईल लिहू. ठीक आहे, या प्रकारे. म्हणजेच काय असं ह्याच्यावर काय लक्षात येईल, इथं स्विच असेल किंवा इथं स्विच असेल, असं स्विच असेल तर काय म्हणतो, ऑर सिम्बॉलिक फॉर्म काय सांग, पी ऑर क्यू. तुम्हाला जसं वाटेल तसं लक्षात ठेवा. किंवा हे नाही तर तुम्हाला डायरेक्ट जर लक्षात राहत असेल किंवा पॅरलल असेल तरी कसं असतं, तर पी ऑर क्यू म्हणजे हा सिम्बॉल तो ऑरचा तरी चालेल. म्हणजे तुम्हाला जसं लक्षात राहील तसं तुम्ही लक्षात ठेवा, ज्या प्रकारे लक्षात ठेवा राहील त्या प्रकारे लक्षात ठेवा. ठीक आहे, हे झालं आपलं पॅरललचं डायग्रामॅटिक गेले स्विचिंग सर्किट. ह्या झाला सिम्बॉलिक फॉर्म. नेक्स्ट काय पाहिजे आपला, इनपुट आउटपुट टेबल. त्यानुसार काय म्हणतो आपण, स्विचिंग टेबल. ठीक आहे, सो आपल्याला काय आहे, इनपुट आउटपुट टेबल ऑर स्विचिंग टेबल फॉर पी ऑर क्यू. हा सेम कशासारखा आहे, जो आपण ऑर साठी म्हणजे डिस्जंक्शन साठी जो ट्रूथ टेबल पाहिला त्यासारखाच आहे. म्हणजे आपण परत रिपीट करू, इथे 1 म्हणजे काय असतं, तर ट्रू आहे आणि 0 म्हणजे फॉल्स. ठीक आहे, 1 म्हणजे स्विच ऑन म्हणजे इथून काय होते, इलेक्ट्रिसिटी फ्लो होते. तुम्ही जर म्हणता हे दाखवताना असं डिस्कनेक्ट दाखवलंय, म्हणजे इथे काय कनेक्शन नाही दाखवलं तरी काय म्हणताय ऑन, कारण की स्विचिंग सर्किट थोडं आपण या प्रकारेच दाखवतो. हे जर असं दाखवलं असतं तर स्विच नक्की कुठे हे समजलं नसतं. त्यामुळे आपण म्हणतोय स्विचिंग सर्किट दाखवलं नाही असं दाखवतो, फक्त टेबलद्वारे सांगतो किंवा इनपुट काय दिलं त्यानुसार आउटपुट काय नाही. ठीक आहे, तर हा स्विच आपण कसं दाखवतो, असंच दाखवतो, म्हणजे जे डिस्कनेक्ट नाही समजायचं. ठीक आहे, सो ते कशावर आपण ह्याच्यावर, जर आपण पी जर 1 असेल म्हणजे स्विच ऑन असेल आणि क्यू जर स्विच ऑन असेल तर काय येणार आहे, साहजिकच आहे. हे जरी हे आपण दुर्लक्षित केलं ना, असं करंट फ्लो केला तरी लॅम्प पर्यंत पोहोचतोय, हे दुर्लक्षित केलं आज जर फ्लो केला तरी लॅम्प पर्यंत पोहोचतोय. आणि इथे काय दोन्ही पण स्विचेस कसे ऑन आहे, म्हणजे दोन्ही पण काय करतात, किंवा करंट तू पुढे जा, करंटला काय करते परमिशन देतात ते. ठीक आहे, त्यामुळे काय करते 1 ऑर 1 म्हणजे आपला बल्ब लागणारच आहे. सेकंड, जर 1 ऑर 0 घेतलं म्हणजेच काय, पी काय घेतलंय 1 म्हणजे हा S1 स्विच जर ऑन असेल म्हणजे करंट फ्लो करून देत असेल. ठीक आहे, म्हणजेच काय दुसरं म्हणतो ऑन म्हणजे क्लोज असेल. आणि क्यू काय घेतला आपण 0 म्हणजेच काय, क्यू काय आपला S2 स्विच. ठीक आहे, 0 म्हणजे ऑफ आहे, म्हणजेच काय आहे, स्विच जर ओपन असेल. ठीक आहे, तर काय असतं तरी काय होणार आहे, आपलं बल्ब ग्लो होणार आहे, म्हणजे हे बंद आहे पण इथून तर परमिशन आहे फ्लो करायचं, इथून काय होतं लॅम्प पर्यंत पोहोचता यायचं, त्यामुळे 1 येणार आहे. तर 0 ऑर 1. ठीक आहे, परत रिपीट होतंय. आता काय केलंय, हे स्विच काय केले 0 म्हणजे ऑफ ठेवले, म्हणजे काय केलंय ओपन ठेवलंय, म्हणजे इथं करंट फ्लो होणार नाही. पण S2 काय केलं आपण ऑन ठेवलाय, 1 ठेवलाय, ऑन ठेवलाय, आणि म्हणजे हे स्विच काय क्लोज आहे, त्यामुळे असा करंट फ्लो काय होणार आहे लॅम्प पर्यंत फ्लो होणार आहे 1. आणि 4 0 ऑर 0. आता हे पण आपण 0 ठेवलंय, S1 पण 0 ठेवलंय, S2 पण 0 ठेवलंय, म्हणजेच काय ऑफ ठेवलाय. म्हणजे स्विच काय आहे, हे दोन्ही स्विचेस काय करते, करंट पुढे जाऊन देत नाही, डिस्कनेक्ट करते, त्यामुळे लॅम्प पर्यंत पोहोचत नाही. सो काय इथे 0 येते. ठीक आहे, सो हे साधारणपणे आपल्याला डायरेक्ट माहिती आहे, आपण याला ट्रूथ टेबल पण पाहिलं आहे, त्यानुसारच येते 1 ऑर काय येते 1 ऑर 0 काय येते 1, 0 ऑर 1 काय येते 1, आणि 0 ऑर 0 काय येते 0. ठीक आहे, म्हणजे आपण स्विचेस जर सिरीजने कनेक्ट केले तर ते सिम्बॉलिक फॉर्म मध्ये कसे ना त्याचा इनपुट आउटपुट टेबल काय नाही हे पाहिलं. तसंच जर आपण सर्किट मध्ये स्विचेस जर पॅरलली कनेक्ट केले त्याचं सिम्बॉलिक फॉर्म काय येईल आणि त्याचं इनपुट आउटपुट टेबल काय नाही हे पाहिलं. ठीक आहे, सो आधीची जी थिअरी आहे ती आपण एक्सप्लेन नाही केली, पण आपण जसं एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहे तसंही परत ही थिअरी रिपीट करणार आहोत. त्याच्या थिअरी काही कन्सेप्ट राहिले असते त्या थिअरीमध्ये, ते पण आपण काय करणार आहे एक्झाम्पलद्वारे क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, सो आपण एक्सरसाइज सॉल्व्ह करूया आणि त्यातले काही एक्झाम्पल आहे त्याद्वारे आपण आपली थिअरी आणखी क्लिअर करूया. ठीक आहे, नोट नोट आपण डिटेलमध्ये पाहिलीच आहे. ठीक आहे, सो काय ते इनपुट आउटपुट टेबल we represent 1 when state of switch is on and 0 when state of switch is
ऑफ. ठीक आहे, आता हे खूप रिपीट झाले, तो आपण नोटच्या माध्यमातून पण एकदा रिपीट करू. सो इनपुट आउटपुट टेबलमध्ये काय करणार आहे आपण, 1 लिहिणार आहे. तो रिप्रेझेंट काय करतो की स्विच कसा पाहिजे, स्टेट ऑफ स्विच कसं पाहिजे, ऑन. म्हणजे काय, जर स्विच जर क्लोज असेल, म्हणजे जर करंट जर फ्लो होत असेल तर आपण कशाने रिप्रेझेंट करणार, 1 ने. अँड 0 व्हेन स्टेट ऑफ स्विच इज ऑफ. म्हणजे इनपुट आउटपुट टेबल मध्ये आपण 0 लिहिणार आहोत. तो रिप्रेझेंट काय करतो, स्विच इज ऑफ. म्हणजे स्विच जर ओपन असेल तर काय होणार, करंट फ्लो होणार नाही, मध्येच ब्रेक होणार. ते आपण कशा रिप्रेझेंट करतोय, 0. ठीक आहे.